देशाचे संविधान भाजपा सरकारने अडचणीत आणले असून त्यासाठी बहुजन वंचित घटकांनी एकत्र यावे आणि वंचितच्या उमेदवारांना निवडून द्यावे असे आवाहन रिपब्लिकन सेनेचे सरसेनापती आनंदराज आंबेडकर यांनी गुरुवारी 11 एप्रिल रोजी कळमनुरी येथील झालेल्या सभेत केले. येथील सामाजिक सभागृहाच्या मैदानावर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार मोहन राठोड यांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी गोपीचंद पडळकर, MIM चे जिल्हाध्यक्ष शेख बुरहान पैलवान, मारुतराव पिसाळ, वसीम देशमुख, रवींद्र वाडे, हाफिज फारुकी, अशोक दिंडे, रवी शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना आनंदराज आंबेडकर म्हणाले की ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी उपेक्षित बहुजन समाजासाठी मोठ बांधून सामाजिक व राजकीय परिवर्तन घडवण्याकरिता वंचित बहुजन आघाडीचा पर्याय उभा केला आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघातील बहुजनांच्या मतदानाची टक्केवारी बघता प्रस्थापितांना राजकीय पक्ष व पदाधिकाऱ्यांनी मोठा धसका घेतला आहे. यावेळी त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी उभे राहण्याचे आवाहन देखील केले आहे. गुलाब भालेराव, स्टार न्यूज, कळमनुरी.